ओके वेलकम बैक स्टूडेंट्स एंड वार्म वेलकम टू ऑल ऑफ यू इन ऑफलाइन लेक्चर सीरीज. इन प्रीवियस लेक्चर वी हैव सी द व्हाट इज द असेंट ऑफ सैप एंड द फैक्टर्स अफेक्टिंग ऑन द असेंट ऑफ द सैप एंड द लास्ट पॉइंट ऑफ दिस चैप्टर इट इज रिमेनिंग दैट इज द ट्रांसपिरेशन पूल थ्योरी और द कोहिजन पूल थ्योरी. लेट्स सी व्हाट इज द थ्योरी एंड हु पर्पज द थ्योरी. The theory was proposed by the Dixon and the Jolly in 1894. It was further improved by Dixon in 1914. Therefore, theory also named as a Dixon theory. In botany, there are different theory are given by different scientists, and the name are given of that theory of that scientist, such as the classification of Bentham and Hooker. They develop a classification system. In same way, the transpiration pool theory or cohesion theory is developed by Dixon. It is also known as the Dixon theory. And today is the most worker that doing work in a physiology, biochemistry, that have believed in a theory of a Dixon transpiration pool theory, cohesion tension theory. Let's see what is a cohesion. Cohesion, it is nothing but a similar molecule to sticking together. That is known as a cohesion molecules. Water sticking together. Let's see two water molecules. In two water molecules, there are the two hydrogen bond and the there are two hydrogen molecules and the one oxygen molecules. And between the two molecules, two same atoms are present. Due to that, they have a same attraction forces. Due to that way. That become a stick to each other. Let's say adhesion, the different molecules sticking together. That means cohesion means adhere two molecules to each other, sticking two molecule each other. And the adhesion, it is nothing but the that molecules together for a many times. Same concept cohesion and the adhesion. Let's see cohesion tension models. Cohesion between water molecules in the narrow xylem tubes causes the water form into the continuous column or the stream in a xylem. Cohesion, it is nothing but the attraction of two molecules or the sticking together two molecules. Cohesion and adhesion, same concept. Cohesion means sticking, and the adhesion, that means stick molecules remains together. Let's see, there are the xylem tube in that water molecules are connected to each other by the cohesion and the adhesion. As water molecule evaporate in a transpiration at a leaf, cohesion between water molecules replace the water by the pulling the next water molecule up in the xylem. As the column of water is hard to break and the pool break this pool, it fell down to entire column of water. Let's see, when transpiration will be take place in a plant, the upper side water molecule release in a atmosphere. That space of that water molecule by taken by the other water molecule by uptaking the water from the root. Same way, it is nothing but the place and the replace. For example, we are taking admission in college, there are 20 students, okay, 20 students vacancy only, 20 students are filled, but due to any purpose first number student get cancelled. Same way, another student take a place, but don't break the 20 student range or the link. Same way, water molecules also, there are suppose 10 molecules are present in a xylem tube, one molecule is a transpire. Same way, another molecule added in that xylem column. Transpiration from the leaf put the column water under the tension. If the transpiration is created, then transpiration is done, then the tension is created. Due to tension, water molecule from the root, it enter into xylem tube.
The tension can pull the column water and the great height in a plant. Most of plant having the most height or the high height. In that plant, transpiration pool theory or the cohesion pool theory, it is a best model. Tension causes the water column of water to be straight. Tension causes the water molecule stretch. Means stretch means that attract the water molecule in a xylem tube or the getting it, that means they pull the water from the root to the xylem. But cohesive forces between the water molecule are strong enough to prevent the column break, and the between the two water molecule the cohesive forces are the very strong. Cohesive forces, that means the attractive bond between the two water molecules. Lignin in the wall of a wall that prevents xylem collapsing. In a xylem there are the lignin deposition. For that many water molecules are filled in a xylem but do not break. Due to the lignin, it is a hard layer that do not prevent to the break the xylem tube. There are different mechanisms are given by different worker. I already explained Dixon and the Jolly purpose this model. Cohesive and the adhesive property of water. Transpiration pool theory, force developer leaves by the transpiration. Cohesion phenomena of attraction between the similar molecules. The water molecules remains attracted by the cohesive forces. Their attraction between the water molecule and the inner wall of a xylem, that is adhesive forces. That are different concept are given, but more main concept that is the cohesion and the adhesion. Let's see main features of a theory. First feature, it is a continuous water column. Continuous water column, that means it do not break by any pressure. That means length of plant it is more, but transpiration pool or the cohesion forces between the water molecule due to do not a break of a column. That are the first character, continuous water column. Continuous water column of water from the root through the stem into the leaves. The water column present in a trachery element. That means water column present in a trachery element. That means xylem tracheids. Latter do the operate this separately, but form the continuous system throughout the unithecan areas. That means first characteristic of this theory, that are the continuous water column and do not break at any situation. Water molecule get move, but another molecule will get be replaced, but do not move. Since the large number of trachery element running together, blockage of one or the few them does not cause the breakage. Continuity of water column, the column of water does not fall down under the impact of a gravity, because the forces of a transpiration provide both energy and the necessary pull, cohesion, adhesion, surface tension and the water in a place. We have know the rule of a gravity. Any object when throw to the upward, that comes to the downward. But in the water absorption theory or the ascent of theory, there is a transpiration and the cohesion pull theory, cohesion tension theory. Between the two water molecules, they have more attractive forces, more cohesive energy. Due to that, they do not collapse downward. Cohesion or the tensile strength. What is the cohesion? What is tensile strength? The water molecule remain attracted to the one another by the strong mutual force. It is called as a cohesive force. Two water molecules attracted to each other by the strong forces, that is known as a cohesive forces. The mutual attraction is due to the hydrogen bond form amongst the adjacent water molecules, and that cohesive force or the mutual attraction, it is due to the hydrogen bond in that water molecules. On cohesion forces, water column can bear
टेंशन और द पुल ऑफ 100 एटमॉस्फेयर. दैट टेंशन ऑपरेटेड इन द 100 एटमॉस्फेयर. सेम आया हुआ एक्सप्लेन, टेंशन ऑपरेटेड इन द 100 एटमॉस्फेरिक यूनिट. देयर द कोहेजन ऑफ फोर्सेस इज कॉल्ड एज द टेंसाइल स्ट्रेंथ. दैट मीन्स अप टू द 100 एटमॉस्फेयर दे कैन एडजस्ट द फोर्स. The theoretical value it is a 15,000, but practical value is a 100 atmosphere force they can operate. Water column does not further break its connection from the trackery element because another force is called as a adhesive forces. First we have to see the cohesive force, then we have to see the adhesive. Adhesive means they adhere, that means they stick together for a many times. First cohesive, you have the sticking the molecules by the attractive forces, and the adhesive, the stick molecule keeps together or the remains together. Water molecule are attracted to one another. More than the water molecules, more than the one or more than water molecules in the gaseous states, it produces the surface tension that account for the capillarity through the trachea and the vessels. That means transpiration, same process by the attraction forces. Transpiration also take place by the attraction forces. Transpiration of one water molecules, it is related with the transpiration of the another water molecules. Cohesive forces, development of tension or the transpiration through intercellular space present amongst the mesophyll cells of the leaves always saturated with the water vapors. The latter comes from the wet wall of a mesophyll cell. The intercellular space of a mesophyll are connected to the outside of a ear through the stomata. Outside of the ear is a seldom and the saturated with the water vapors. It has a lower water potential than the moist air inside the leaf. Same concept is applied, development of a tension and the transpiration pool. How transpiration pool are the performing the process? First, intercellular space amongst present in a mesophyll cell of the leaves always saturated with the water vapors. आता यामध्ये जे काही लीफ असतं, प्लांटच्या लीफमध्ये मेझोफिल सेल असतात. मेझोफिल सेलमध्ये जे काही वॉटर असतं हे कसं आहे, सॅच्युरेटेड झालेलं आहे. कशाने सॅच्युरेटेड झालेलं आहे, विथ वॉटर वेपर. सॅच्युरेटेड म्हणजेच काय, डायल्युटेड झालेलं आहे थोडक्यात. त्यानंतर द लॅटर कम्स फ्रॉम द वेट वॉल ऑफ अ मेझोफिल सेल. द इंटरसेल्युलर स्पेस ऑफ अ मेझोफिल सेल इज कनेक्टेड टू द आउटसाइड ऑफ अ स्टोमॅटा. इनसाइड ऑफ मेझोफिल सेल इट इज कनेक्टेड विथ द आउटसाइड ऑफ अ स्टोमॅटा. आउटसाइड ऑफ इयर इज अ सेल्डम सॅच्युरेटेड विथ अ वॉटर वेपर्स. इट वॉज अ लोअर वॉटर पोटेन्शियल दॅन द मॉइस्ट इयर इनसाइड द लीफ. लोअर वॉटर पोटेन्शियल म्हणजे स्टोमॅटाच्या बाहेर जे काही वॉटर पोटेन्शियल आहे हे कसं आहे, कमी आहे ॲज कम्पेअर टू स्टोमॅटामध्ये जे काही वॉटर पोटेन्शियल आहे. त्यामुळं वॉटरची मुवमेंट आतमधून बाहेर होते, म्हणजेच काय, डेव्हलपमेंट ऑफ टेन्शन अँड द ट्रान्सपिरेशन पूल थेरी. आता ट्रान्सपिरेशन म्हणजे काय, मुवमेंट ऑफ वॉटर ऑर द लॉस ऑफ वॉटर, लॉस ऑफ वॉटर फ्रॉम द प्लांट. आता लॉस कसं होतं बघा, आता हे जी काही झायलमचं वॉटर आहे हे कुठं सेंड केलं जातं, लीफमध्ये. आणि लीफमधलं जे काही वॉटर आहे, आता लीफमध्ये कुठं स्टोर असतं, फोटोसिंथेसिस क्लोरोफिलमध्ये होते. क्लोरोफिल कुठं असतं, मेझोफिल सेलमध्ये. आणि जे एक्सेसिव्ह वॉटर आहे ते कुठं प्रेझेंट असतं, नियर द मेझोफिल सेल. आणि मेझोफिल सेलमध्ये काय, कमी प्रमाणात वॉटर, म्हणजे थोडक्यात काय, जे काही सेकंडरी प्रोडक्ट आहे, म्हणजे यूज झाल्यानंतर जो काही प्रोडक्ट राहतो त्याला सेकंडरी प्रोडक्ट म्हणतो आपण, ते तिथं स्टोअर केलेलं असतं. ते कुठं, त्या इनर साईडच्या मेझोफिल सेलपासून ते आउटर साईडच्या मेझोफिल सेलमध्ये ट्रान्सफर केलं जातं. आता ते कसं केलं जातं,
फॉर एक्झाम्पल फोटोसिंथसिसची एक सायकल कम्प्लीट झाली की राहिलेलं वॉटर ते मेझोफिल क्लोरोप्लास्ट डायरेक्ट मेझोफिलमध्ये टाकणार आणि मेझोफिल कुठे टाकणार, डायरेक्ट ते स्टोमॅटाच्या इनसाईडला पाठवणार आणि त्या पद्धतीने त्याची मुवमेंट होते. देअरफॉर वॉटर वेपर डिफ्युजेस आउट ऑफ अ लीफ. आता आउट ऑफ लीफ कसं हे बघा, आतमधलं जे काही वॉटर आहे हे जास्त आहे आणि बाहेरचं वॉटर कसं आहे, बाहेरचं म्हणजे काय स्टोमॅटाचं बाहेरचं वॉटर हे कमी आहे, त्यामुळं आतमधली जे काही वॉटर आहे त्याचं प्रेशर वाढत जातं कंटिन्यू. एक सायकल झाली का वॉटर तिथं आणखीन वाढणार मेझोफिल सेलमध्ये, त्यासाठी जिथं काही ओपनिंग असते प्लांटमध्ये तिथून ते बाहेर पडत असतं. देअरफोर वॉटर वेपर डिफ्युजेस द डिफ्युजेस ऑफ अ आउट ऑफ लीफ. द मेझोफिल सेल कंटिन्यूज टू द लॉस ऑफ वॉटर इन अ इंटरसेल्युलर फेज ॲज अ रिझल्ट ऑफ अ क्युरेचर मेनिस्कस होल्डिंग द वॉटर इन्क्रीजेस रिझल्टिंग इन अ इन्क्रीजेस इन अ वॉटर इन्क्रीजेस इन वॉटर रिझल्टिंग इन्क्रीज इन अ सर्फेस टेन्शन डिक्रीजेस इन अ वॉटर पोटेन्शियल समटाईम्स टू द 30 bars. दॅट नॉट आवर पार्ट बट मेस्ट मोस्ट ऑफ आवर मॅकॅनिझम अँड द फीचर्स वी हॅव टू रिमेंबर. देन वॉटर मुवमेंट इन अ लीफ अँड अ डेव्हलपमेंट. हाऊ वॉटर मुवमेंट विल बी टेक प्लेस इन अ लीफ and how development will be take place. The deeper cell in turn obtain the water from the trackery elements. The water in a trackery elements would be therefore come under the tension. A similar tension felt in a millions of trackery elements lying the adjacent the transpiring cells. That same movement, water movement, it is nothing but the transpiration and the water movement. म्हणजे थोडक्यात काय, ट्रान्सपिरेशन जसं मी फर्स्ट स्लाईडमध्ये सांगितलं ट्रान्सपिरेशन कसं होतं आणि सेकंड स्लाईडमध्ये काय हाऊ मुवमेंट म्हणजेच काय. फॉर एक्झाम्पल ट्रान्सपिरेशन झाल्यानंतर जे काही झायलेममधलं जे काही वॉटर आहे ते लिफ्टमध्ये कसं मुवमेंट होतं, लिफ्टमध्ये कसं मुवमेंट होतं सिम्पली आहे. वॉटरची मुवमेंट कशी असते, जिथं जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे त्या कॉन्सन्ट्रेशनकडून ते कमी कॉन्सन्ट्रेशनकडं मुवमेंट होत राहते. जनरली फॉर एक्झाम्पल झायलेम वेसलमध्ये जर जास्त प्रमाणात पाणी असेल तर ती कुठे ट्रान्सफर केलं जाणार, लीफच्या मेझोफिल सेलच्या शेजारी एक सेल असती नियर द ॲडजसंट सेल ऑफ अ मेझोफिल सेल अँड देन फायनली मेझोफिल अँड आफ्टर मेझोफिल ट्रान्सपिरेशन विल बी डन. इट कॉजेस द होल वॉटर कॉलम ऑफ द प्लांट कम्स अंडर द टेन्शन. आणि हे ट्रान्सपिरेशन होत असताना जे काही पूर्ण वॉटर कॉलम आहे यामध्ये टेन्शन क्रिएट होतं. कसं टेन्शन क्रिएट होतं, जसं मी पहिल्यांदा सांगितलं ट्रान्सपिरेशन म्हणजे काय, वॉटर जितकं फास्टली त्या प्लांटमधून रिमूव्ह होणार त्याच टेन्शननी वॉटर तितक्याच फास्टली काय होणार त्या प्लांटच्या मेझोफिल सेलमध्ये एंटर होणार. ॲज अ टेन्शन डेव्हलप ड्यू टू ट्रान्सपिरेशन इट ऑल्सो कॉल्ड ॲज अ ट्रान्सपिरेशन पूल. आणि जे काही झायलेमवरती प्रेशर क्रिएट होतं ट्रान्सपिरेशनमुळे त्याला काय म्हणायचं, ट्रान्सपिरेशन पूल. ऑन अ अकाउंट ऑफ अ टेन्शन क्रिएटेड इन ट्रान्सपिरेशन द वॉटर कॉलम ऑफ अ प्लांट पूल द पॅसिवली फ्रॉम द बिलो टू द टॉप लाईक अ रोप. पाथ ऑफ अ वॉटर थ्रू द प्लांट, पाथ ऑफ वॉटर थ्रू द प्लांट. प्लांटचे जे काही पार्टमध्ये वॉटरचा पाथ कसा आहे बघा, ॲज अ टेन्शन ऑफ अ ॲटमॉस्फिअर sufficient amount of water pool at a height of a 10 meter in tension of a 10 to 20 atmosphere. आता टेन्शन किती टेन्शन असेल आणि किती वॉटर ॲब्सॉर्ब होतं, फॉर एक्झाम्पल त्या ट्रान्सपिरेशन पूलमध्ये किंवा त्या ट्रान्सपिरेशनमध्ये 10 to 20 ॲटमॉस्फिअर इतकं टेन्शन जर क्रिएट झालं असेल तर 10 meter वॉटर ते काय करू शकतात, पूल करू शकतात. आता बघा यामध्ये कोणकोणत्या कंडिशन येऊ शकतात, ओव्हरकम ग्रॅव्हिटेशनल पूल. आता यामध्ये फर्स्ट ओव्हरकम काय करायचं आहे, ग्रॅव्हिटेशनल पूल किती म्हणजे ग्रॅव्हिटेशन फोर्स किती आहे. जर तुमच्या कोहेजन फोर्सचा किंवा ट्रान्सपिरेशन पूलचा ट्रान्सपिरेशनचं टेन्शन जर ग्रॅव्हिटेशनपेक्षा कमी आहे तर वॉटर ॲब्सॉर्प्शन किंवा जे काही वॉटरची मुवमेंट होऊ शकत नाही. त्यानंतर रेझिस्टन्स टू द नॅरो चॅनल ऑफ देअर एंड वॉल. आता झायलमची वॉल जी काही एंड वॉल आहे
जी जितकी स्मॉल असेल तितकं टेन्शन ते कमी क्रिएट होऊ शकतं. त्यानंतर रेझिस्टन्स टू लिव्हिंग सेल रूट दॅट लाय द पाथ ऑफ अ वॉटर इन टू द सॉईल इन टू झायलेम. आणि सेकंड थर्ड आहे, जे काही सॉईलमधून वॉटर झायलेममध्ये एंटर होतं त्याचा स्पीड कसा आहे, त्याचा पाथ कसा आहे त्यावरती डिपेंडंट आहे. त्यानंतर रेझिस्टन्स ऑफर बाय वॉटर कमिंग आउट द नॅरो कॅपिलरी पोर्स ऑफ द सॉईल. आता फॉर एक्झाम्पल सॉईलमधूनच वॉटर आलं नाही तर ते रूटमधून सुद्धा जाणार नाही, रूटमधून नाही गेलं तर त्या झायलेमच्या चॅनलमध्ये ते इन्सर्ट होणार नाही. कॅपिलरी वॉटर रूट हिअर कॉर्टेक्स पाथ ऑफ ॲसेंट ऑफ सॅप. फर्स्ट कॅपिलरी वॉटर दॅट मीन्स वॉटर प्रेझेंट इन अ सॉईल, रूट हिअर, रूट हिअर्स, देन कॉर्टेक्स, देन एंडोडर्मिस, पेरिसायकल, रूट झायलेम, स्टेम झायलेम, लिव्स अँड द ट्रान्सपिरेशन. दॅट आर द ओव्हरऑल ऑफ अ पाथ ऑफ अ ॲसेंट ऑफ सॅप. सम एव्हिडन्सेस गिव्ज ऑफ दिस थेरी. एव्हिडन्सेस मीन्स दॅट प्रूफ ऑफ दॅट थेरी. लेट्स सी विच आर द प्रूफ. द रेट ऑफ वॉटर ॲब्सॉर्प्शन, रेट ऑफ वॉटर ॲब्सॉर्प्शन अँड द हेन्स असेंट ऑफ सॅप आर दी क्लोजली फॉलो द रेट ऑफ ट्रान्सपिरेशन. वॉटर ॲब्सॉर्प्शन अँड द रेट ऑफ असेंट ऑफ सॅप इट इज अ क्लोजली रिलेटेड टू द ट्रान्सपिरेशन. दॅट आर द फर्स्ट प्रूफ. इफ इन प्लांट ट्रान्सपिरेशन विल बी नॉट टेक प्लेस देन अल्सो ॲब्सॉर्प्शन विल नॉट टेक प्लेस अँड द असेंट ऑफ सॅप इट विल नॉट टेक प्लेस. इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर फ्रॉम द पोरस पॉट ऑर द ॲटमोमीटर्स कॅन प्रोड्यूस टेन्शन इन द वॉटर कॉलम प्रेझेंट अटॅच टू द ट्यूब. इट कॅन इव्हन रेज द कॉलम ऑफ अ मर्क्युरी टू द सफिशियंट हाईट. दॅट आर द सेकंड प्रूफ ऑर द इव्हिडन्स. इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर फ्रॉम द पोरस पॉट. इव्हॅपोरेशन ऑफ वॉटर इन अ पोरस पॉट. एक पोरस पॉट आहे त्यामधून वॉटरचं इव्हॅपोरेशन झालं तर त्याच्यामध्ये टेन्शन क्रिएट होतं आणि जर नाही झालं तर त्याच्यामध्ये टेन्शन क्रिएट होत नाही आणि त्यामुळे वॉटर कॉलम. आता फॉर एक्झाम्पल एक पॉट आहे बरोबर, इव्हॅपोरेटिव्ह पॉट किंवा पोरस पॉट आहे, त्याच्या शेजारी त्याच्या एंडलाच पोरस पॉटच्या एंडला एक ट्यूब फिट केलेली आहे, त्यामध्ये वॉटर ठेवलेलं आहे आणि त्या पोरस पॉटमध्ये त्या पोरस पॉटमधून जे काही वॉटर आहे तुम्ही हळूहळू थोडं थोडं वॉटर पोरस पॉटमधून रिमूव्ह केलं त्याच मॅनरमध्ये त्या ट्यूबमधून त्या पोरस पॉटमध्ये वॉटर एंटर होईल. दॅट आर द सेकंड प्रूफ ऑफ दिस थेरी. थर्ड प्रूफ, द शूट अटॅच द ट्यूब हॅविंग द वॉटर अँड द डिपिंग इन अ बिकर हॅविंग द मर्क्युरी कॅन कॉज द मुवमेंट ऑफ अ मर्क्युरी इन टू ट्यूब्स शोईंग द ट्रान्सपिरेशन पूल. आता सिम्पल दुसरा तिसरा एक्सपेरिमेंट आहे, शूट अटॅच द ट्यूब. एखादा प्लांटचे शूट आहे ती एखाद्या ट्यूबला अटॅच करायची आहे. ओके, प्लांट ट्यूबला अटॅच करायची आहे म्हणजेच काय, त्या झायलेमच्या जी काही ट्रॅकेट्स आहे, झायलेमची जी काही मुवमेंट करणारी जी काही ट्यूब आहे त्याला कनेक्ट करायची ती ट्यूब आणि त्या ट्यूबमध्ये मर्क्युरी ठेवलेला आहे. ओके, प्लांटमध्ये जर ट्रान्सपिरेशन झालं तर मर्क्युरी त्या प्लांटमध्ये एंटर होतो. इन अ ब्रांच कट फ्रॉम द रॅपिडली ट्रान्सपिरिंग प्लांट वॉटर स्नॅप्स अवे फ्रॉम द कट एंड अँड शोईंग दॅट द वॉटर कॉलम अंडर द टेन्शन. ब्रांच कट रॅपिडली ट्रान्सपिरिंग प्लांट वॉटर स्नॅप्स अवे फ्रॉम द कट एंड शोईंग द वॉटर कॉलम अंडर द टेन्शन. एखादं प्लांट आहे ते जर तुम्ही मधोमध कट केलं, कंटिन्युअसली ट्रान्सपिरेशन होत असेल, जर कट केलं असेल तर ते प्लांटली विल्टिंग होते म्हणजेच काय, ते डाय होते. त्यानंतर प्रूफ नंबर 5, विथ द हेल्प ऑफ अ डेंड्रोग्राफ इट इज फाउंड दॅट द ट्री ट्रंक्स कॉन्ट्रॅक्ट ड्युरिंग द डे टाइम्स अँड एक्सपांड ड्युरिंग द नाईट टाइम्स. कॉन्ट्रॅक्शन कॉज द नॅरोइंग द ट्रॅकरी इलिमेंट अँड वेन कंटेंट वॉटर इज अंडर द टेन्शन. डेंड्रोग्राफ, डेंड्रोग्राफ म्हणजे काय, एक टाईपचा ग्राफ आहे
प्लांटचं जे काही स्ट्रक्चर आहे किंवा प्लांटची जे आतमध्ये जी काही मुवमेंट असते ते डिफाईन करणारं स्ट्रक्चर आहे. जसं तुमचा ग्राफ पेपर तसं प्लांटचं जे काही इंटरनल ऑर्गनचं हे करतो, ग्राफ काढला जातो, म्हणजे त्यांची ग्रोथ कशी असते, मुवमेंट कशी असते, त्याला डेंड्रोग्राफ म्हणतात. इट फाउंड अ ट्री ट्रंक्स कॉन्ट्रॅक्ट ड्युरिंग द डे टाईम्स. आणि त्या ग्राफमध्ये आपल्याला असं दिसतं, डे टाईम्समध्ये काय दिसतं, ते काय असतं, कॉन्ट्रॅक्ट झालेलं असतं, आणि नाईट टाईममध्ये रिलॅक्स झालेलं असतं किंवा एक्सपांड झालेलं असतं. दॅट मीन्स इन डे टाईम्स प्लांट अंडर द टेन्शन अँड द नाईट टाईम्स प्लांट हॅविंग द एक्सपांड देअर स्ट्रक्चर. द मॅक्झिमम टेन्शन ऑब्झर्व इन अ वॉटर कॉलम इज द 10 to 20 ॲटमॉस्फिअर. इट इज अ सफिशियंट टू पूल वॉटर ॲट द टॉप ऑफ अ मोर दॅन द 130 meters इन अ हाईट. द टेन्शन कॅनॉट ब्रेक द कंटिन्युटी ऑफ वॉटर कॉलम. दॅट आर द प्रूफ. म्हणजे एखाद्या प्लांटमध्ये 10 to 20 ॲटमॉस्फिअर इतकं काय असतं, टेन्शन असतं, त्याच्यामुळे 130 meters हाईट इतकं हाईट जे प्लांटची असते तिथपर्यंत ते प्लांट वॉटर देऊ शकतं. जिम्नोस्पर्म आर द डिसॲडव्हान्टेज इन द असेंट ऑफ सॅप बिकॉज द प्रेझेन्स ऑफ ट्रॅकिड इन्स्टेड ऑफ अ व्हेसल्स इन अ अँजिओस्पर्म्स. हाउएव्हर ट्रॅकिड झायलेम्स लेस प्रोन ग्रॅव्हिटेशन अंडर द टेन्शन. जिम्नोस्पर्ममध्ये असेंट ऑफ सॅप होत नाही कारण त्यांच्यामध्ये ट्रॅकेरी लेमेंट नाही, म्हणजे थोडक्यात काय, त्यांच्यामध्ये व्हेसल्स प्रेझेंट नसतात. डेमॉन्स्ट्रेशन ऑफ अ पूल एक्सपेरिमेंट. हे बघा, पूल एक्सपेरिमेंट सांगित, जसं मी तुम्हाला पोरस एक्सपेरिमेंट सांगितलं होता, पोरस पॉट एक्सपेरिमेंट. वरती पॉट आहे, खाली ट्यूब आहे आणि त्यामध्ये मर्क्युरी ठेवलेला आहे. पॉटमधून वॉटर इव्हॅपोरेट झालं, अल्टिमेटली तो जे काही ट्यूबमधला मर्क्युरी त्या पोरसमध्ये येण्याची शक्यता आहे. ऑब्जेक्शन, द गॅसेस डिझॉल्व इन अ सॅप शॉल बी फ्रॉम द एअर बबल्स अंडर द टेन्शन अँड हाय टेम्परेचर. एअर बबल्स वुड बी ब्रेक द कंटिन्युटी ऑफ वॉटर कॉलम ऑफ द असेंट ऑफ सॅप. दॅट आर द फर्स्ट डिसॲडव्हान्टेज ड्युरिंग द वॉटर ॲब्सॉर्प्शन ऑर द ड्युरिंग द ट्रान्सपिरेशन. एअर बबल्स बिटवीन द टू वॉटर मॉलिक्युल्स. एअर बबल्स क्रिएटेड इन अ वॉटर मॉलिक्युल्स. आता बघा, तुम्ही केमिस्ट्रीमध्ये एक्सपेरिमेंट करता असली, ब्युरेटमधून कंटिन्यू वॉटरची मुवमेंट चालू असेल, तर एक असाही पॉईंट येतो तिथं काय येतो, एअर बबल येतो, त्याच्यामुळे वॉटर खाली येत नाही. ते काय आलं, एक डिसॲडव्हान्टेजेस. त्याच्यामुळे प्रेशर कमी होऊ शकतो. त्यानंतर टेन्शन ऑफ अ कप 100 atmosphere हॅज बीन रिपोर्टेड इन अ झायलेम सॅप मॅकडॉगल व्हाईल द कोहिजिव फोर्सेस ऑफ सॅप कॅन बी लो दॅन द 45 atmosphere. आता टेन्शन ट्रान्सपिरेशन एक वेळ जास्त असलं आणि वॉटरचा रेट कसा असतो, कमी असतो. वॉटरचं आता डॉगल नावाच्या सायंटिस्टने हे केलं आहे, वॉटरचा रेट किती आहे, 45 atmosphere, आणि त्या प्लांटमध्ये टेन्शन किती क्रिएट होतं, 100 atmosphere इतकं टेन्शन क्रिएट होतं. पण कोहिजिव फोर्सेस तो कमी आहे. कोहिजिव फोर्सेस म्हणजे काय, एकमेकाचं वॉटरचा अट्रॅक्शन फोर्स कमी आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या बसमधून जात आहे, तुम्हाला फास्टली जायचं आहे, बसचा स्पीड कमी आहे पण तुम्हाला टाईमवरती पोहोचायचं आहे, त्याच्यामुळं तुमची जी काही मनस्थिती आहे ती व्यवस्थित राहत नाही. तीच कन्सेप्ट इथं आहे. ओव्हरलॅपिंग कट्स डू नॉट स्टॉप द असेंट ऑफ सॅप थ्रू द ब्रेक ऑफ द कंटिन्युटी ऑफ वॉटर ऑफ कॉलम. ओव्हरलॅपिंग कट्स म्हणजे जनरली ओव्हरलॅप होतात झायलेम. झायलेमचे जी काही एक ट्यूब्स नसतात, भरपूर साऱ्या ट्यूब्स असतात, त्याच्यामुळं ओव्हरलॅपिंग होतात आणि त्यामुळं वॉटरची मुवमेंट थांबत नाही. थँक्यू. दॅट आर द असेंट ऑफ सॅप. इन दिस लेक्चर वी हॅव अ सी ओनली वन पॉईंट, कोहिजिव थेरी, देन ट्रान्सपिरेशन पूल थेरी, ऑब्जेक्शन अँड द इव्हिडेशन. थँक्यू. फ्रॉम टुडे वी आर स्टार्टिंग अ न्यू चॅप्टर. इफ यू नीड आउट, कमेंट बिलो द सेक्शन.